हो मित्रांनो, तुम्ही जिंकू शकता 70 लाख रुपये। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही 70 लाख रुपये कशाप्रकारे जिंकू शकता। जर का मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ टेक व्हिडिओ लेटेस्ट मराठीमध्ये बघायला आवडत असतील तर आपल्या मराठी टेक यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो। आणि जी सबस्क्राईब केल्यानंतर जी समोरची घंटा आहे तिला नक्की दाबा, कारण की मी जेव्हा किंवा नवीन व्हिडिओ बनेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ सर्वात अगोदर बघू शकाल। तर मित्रांनो आपल्याला माहीतच आहे की मायक्रोसॉफ्टचे CEO आपल्याला बिल गेट्स हेच आपल्याला 70 लाख रुपयाची बक्षीस देणार आहेत। तर याच्या बदल्यात आपल्याला एक काम करायचे आहे, ते काम कोणते आहे मी ही व्हिडिओच्या समोर तुम्हाला सांगितणार आहे। तर भारतात ते बरेच लोक स्मार्टफोन वापरतात, काही लोक फीचर फोन वापरतात, पण एका रिसर्चनुसार असं कळलं की भारतातले 50 कोटी लोक हे फीचर फोन वापरतात। जे स्मार्टफोन वापरतात लोक ते म्हणजे त्याच्यामध्ये डिजिटल पेमेंट हे म्हणजे काही सेकंदात होते, पण आपल्या फीचर फोनमध्ये याचा डिजिटल पेमेंटची सुविधा नसल्यामुळे आपण त्याच्यामध्ये डिजिटल पेमेंट करू शकत नाही। तर बघा सरकारचं असं म्हणणं आहे की आपल्याला सर्व मोबाईलमध्ये डिजिटल पेमेंट करायचं आहे, म्हणजे कोणताही फीचर फोन असो स्मार्टफोन असो मध्ये सर्वांमध्ये आपल्याला डिजिटल फोनची सुविधा आपल्याला उपलब्ध करायची आहे। तर फीचर फोनमध्ये डिजिटल पेमेंटची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला या फोनमध्ये डिजिटल पेमेंटची सुविधा उपलब्ध करायची आहे। जर का आपण हे काम केले तर मित्रांनो आपल्याला मायक्रोसॉफ्टचे CEO म्हणजेच बिल गेट्स आपल्याला हे 70 लाख रुपये देणार आहेत। तर मित्रांनो जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला असे लेटेस्ट टेक व्हिडिओ जर मराठीमध्ये बघायला आवडत असतील तर आपल्या मराठी टेक यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो। पुन्हा भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।